नमस्कार. मस्त मालिनी किचनमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहे महाशिवरात्रीसाठी स्पेशल रसमलाईचा शिरा. आणि हा शिरा कसा बनवला आहे ते तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि याच्यामध्ये मी एक सिक्रेट इन्ग्रेडियंट यूज केला आहे, ते तुम्ही बघू शकता. आणि ते सिक्रेट इन्ग्रेडियंट यूज करून हा मस्तपैकी आपण यम्मी शिरा बनवू शकतो, ते पण घरच्या घरी. तर हे मी प्रसादासाठी शिरा बनवला आहे. तर चला आपण बघूया हा शिरा कसा बनवायचा. मस्त मालिनी किचनमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज महाशिवरात्रीसाठी मी प्रसादासाठी रवा बनवणार आहे. तुम्ही बघू शकता मी इथे 1 वाटी रवा घेतलाय. आता मी त्याला स्लो गॅसवरती व्यवस्थित भाजून घेणार आहे. आपल्याला त्याला स्लो गॅसवरती भाजून घ्यायचं आहे. आणि हे बघा मी सतत त्याला ढवळत राहते. जोपर्यंत त्यातून चांगला खुशबू येत नाही तोपर्यंत आपल्याला त्याला स्लो गॅसवरती भाजून घ्यायचंय. अजून बघू शकता 2 मिनिटं पूर्ण झाले आणि आपल्या इथे रवा थोडा भाजत आलाय. आता तुम्ही बघू शकता त्यामध्ये 1 चमचा तुपाचा वापर केलाय. आता हे बघा मी रवा आणि तूप व्यवस्थित एकामेकांमध्ये मिक्स करून घेणार आहे. आणि इथे पण आपल्याला गॅसचा फ्लेम स्लोच ठेवायला टाकलाय आणि त्याला आता मी व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. आता हे बघा मी त्यामध्ये परत 1 चमचा तूप टाकणार आहे. आपण प्रसादासाठी शिरा बनवतोय म्हणून त्यासाठी मी त्यामध्ये तुपाचा वापर थोडा जास्त करणार आहे. हे बघा मी त्याला परत मिक्स करून घेते. आणि इथे आपल्याला गॅसचा फ्लेम स्लोच ठेवायचा आहे. आपल्या रव्याचा कलर इथे बदली नाही झाला पाहिजे. आता तुम्ही बघू शकता मी इथे थोडे ड्रायफ्रूट्स घेतले आहेत. इथे बघा मी 5 बदाम घेतले आणि असे बारीक तुकडे करून घेतले आहे. 5 काजू तुकडे घेतले आहेत आणि त्यांना पण बारीक करून घेतलं आहे. इथे थोडेसे मनुका घेतले आहेत मी. इथे पिस्ता घेतला आहे, 4 पिस्ता त्यांना पण असं बारीक करून घेतलं आहे. आणि थोडीशी चारोळी घेतली आहे. तुम्हाला त्यांना तळून टाकायचं असेल तुम्ही तळून पण टाकू शकता, पण मला आवडत नाही म्हणून मी त्याला डायरेक्ट टाकते. आता हे बघा मी सगळे ड्रायफ्रूट त्याच्यामध्ये टाकून घेतले. त्यांना मी आता व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. आता मी त्यामध्ये गरम पाणी ओतणार आहे, कारण गरम पाणी ओतल्यामुळे आपला रवा चिकट होत नाही. मी 1 वाटी इथे रवा घेतलेला आणि आता त्यामध्ये मी 1.5 वाटी गरम पाणी ओतणार आहे. आता हे बघा त्यावरती मी ढाकण ठेवून 5 मिनिटं शिजवून घेणार आहे त्याला. 5 मिनिटं पूर्ण झाली आहेत. आता बघू शकता आपल्या इथे रवा पूर्ण शिजून तयार आहे. आता मी त्यामध्ये साखर टाकणार आहे. तर मी 1 वाटी रवा घेतला होता, तर त्यामध्ये मी इथे अर्धा वाटी साखर टाकते आणि त्याला पण मी व्यवस्थित मिक्स करून घेते. साखर टाकल्यामुळे आपल्या रव्याला थोडंसं परत पाणी सुटलं आहे. आता हे बघा तुम्ही बघू शकता माझ्याकडे इथे रसमलाई एसेन्स आहे, तर त्यामध्ये मी आता थोडे 2 थेंब रसमलाई एसेन्स टाकणार आहे, कारण त्याला मला रसमलाईची टेस्ट आणायची आहे म्हणून. आता हे बघा मी इथे फक्त 2 थेंब टाकते. आता हे बघा त्याला पण मी व्यवस्थित मिक्स करून घेते. आता तुम्ही बघू शकता माझी साखर इथे पूर्णपणे वितळली आहे. आता त्याला मी फक्त 2 मिनिटासाठी ढाकून ठेवणार आहे. तर आता तुम्ही बघू शकता आपली 2 मिनिटं पूर्ण झाली आहेत आणि ते आपला रवा हे बघा व्यवस्थित शिजला आहे. आता मी त्यामध्ये फूड कलर मी टाकू शकता, नाही टाकलं तरी चालेल. आता हे बघा मी त्याला व्यवस्थित मिक्स करून घेते. आता मी त्यामध्ये 1 चमचा तूप टाकणार आहे, कारण की आपण तूप टाकल्यामुळे आपल्या शिऱ्याला थोडी शायनिंग येते. आणि मी त्याला पण व्यवस्थित मिक्स करून घेते. आणि तुम्ही बघू शकता इथे आपला हा शिरा तयार झाला आहे. तर आता तुम्ही बघू शकता हा आपला शिरा तयार झाला आहे आणि एकदम साध्या सोप्या पद्धतीमध्ये आपण हा शिरा बनवला आहे. तर आता मी ह्याचं प्रसाद दाखवणार आहे देवाला महाशिवरात्रीसाठी. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मला कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला आमची आजची रेसिपी कशी वाटली.